we will learn about our first chapter of second part, that is heredity and evolution. ठीक आहे. तर आज आपण काय पाहणार आहोत? हेरिडिटी and evolution. It is the first chapter of part 2. ठीक आहे. सेकंड पार्टचा हा फर्स्ट चॅप्टर आहे, हेरिडिटी अँड इव्हॉल्युशन. तर हेरिडिटी आणि इव्हॉल्युशन शिकण्याआधी काही गोष्टी आपल्याला माहिती आहे त्या रिकॉल करायच्या आहे. म्हणजे 9th मध्ये जे काही आपण शिकलेलो असू त्या गोष्टी आपल्याला रिकॉल करायच्या. ठीक आहे. जसं की हेरिडिटी म्हणजे काय? हेरिडिटी म्हणजे काय? हेरिडिटी म्हणजे द ट्रान्सफर ऑफ बायोलॉजिकल कॅरेक्टर्स. ट्रान्सफर ऑफ कॅरेक्टर्स म्हणजे फिजिकल मेंटल कॅरेक्टर्स असू शकतात. तर दिस ट्रान्सफर ऑफ दिस बायोलॉजिकल कॅरेक्टर्स फ्रॉम पॅरेंट्स टू देअर ऑफस्प्रिंग. एका जनरेशनमधून दुसऱ्या जनरेशनपर्यंत, पॅरेंट्सकडून ऑफस्प्रिंगपर्यंत जे काही बायोलॉजिकल कॅरेक्टर्सचं ट्रान्सफर आहे त्याला आपण काय म्हणत असतो? हेरिडिटी. ठीक आहे. ही जी काही प्रोसेस आहे ट्रान्सफर होण्याची, कॅरेक्टरचं ट्रान्सफर होण्याची जी काही प्रोसेस आहे दॅट इज कॉल्ड एज द हेरिडिटी. आणि हेरिडिटी कोण करत असते? ही जी काही प्रोसेस आहे ही कोणामार्फत होत असते? तर ही वाया जीन्स. दिस हेरिडिटरी प्रोसेस इज वाया जीन्स. जीन्स हे प्रोसेस परफॉर्म करत असते. ट्रान्सफर करण्याचं जे काम आहे कॅरेक्टरचं हे कोण करते? जीन्स करते. आणि जीन्स काय? जीन्स इज नथिंग बट द सेगमेंट ऑफ डीएनए. डीएनएचे जे काही सेगमेंट्स असतील हे सेगमेंट्स म्हणजेच काय? जीन्स. आणि जीन्सकडून काय होत असते? ट्रान्सफर ऑफ कॅरेक्टर फ्रॉम पॅरेंट्स टू देअर ऑफस्प्रिंग. एका जनरेशनकडून दुसऱ्या जनरेशनकडे जे काही कॅरेक्टर्सचं ट्रान्सफर होते ते जीन्स थ्रू होते. आणि जीन्स काय आहे? जीन्स आर द सेगमेंट ऑफ डीएनए. ह्या काही गोष्टी आहेत की ज्या आपल्याला माहीत असणं मस्ट आहे. त्या व्यतिरिक्त आपण 9th मध्ये हे पाहिलं होतं आरएनए म्हणजे काय. ठीक आहे. आरएनएचे टाइप्स पाहिले होते. आरएनए म्हणजे काय, डीएनए म्हणजे काय, डीएनएचं स्ट्रक्चर काय कसं आहे, त्यांचे फंक्शन्स, डीएनएचं फंक्शन असेल किंवा मग एमआरएनए, आरआरएनए आणि टीआरएनए यांचे फंक्शन्स कसे आहेत आणि कुठे ते उपयोगी येतात. त्या व्यतिरिक्त आपण सेल स्ट्रक्चरही पाहिलेलं आहे ना. सेल स्ट्रक्चरमध्ये न्यूक्लियस असेल आणि न्यूक्लियसमध्ये कोण असतो आणि मग त्याचे काय फंक्शन्स आहेत ह्या सुद्धा बाबी आपण 8th आणि 9th क्लासमध्ये पाहिलेल्या आहेत. ठीक आहे. रिलेटेड आहेत एकमेकांशी, त्यामुळे त्या रिकॉल करणं मस्ट आहे. बरं, या चॅप्टरमध्ये आपण पाहणार आहोत हेरिडिटी आणि इव्हॉल्युशन. हेरिडिटी आणि इव्हॉल्युशनमध्ये काय रिलेशन आहे? तर त्याआधी आपल्याला हे माहिती आहे की डीएनए इज ॲक्ट ॲज अन जेनेटिक मटेरियल. हे लक्षातच ठेवायचं. तर जेनेटिक मटेरियल म्हणून डीएनएचा उपयोग होतो किंवा डीएनए हे जेनेटिक मटेरियल म्हणून काम करतं. ठीक आहे. ऑल लिव्हिंग ऑर्गॅनिझम, प्रत्येक लिव्हिंग ऑर्गॅनिझम मध्ये डीएनए हा जेनेटिक मटेरियल म्हणून काम करत असतो. एक्सेप्ट फक्त व्हायरस जर सोडला तर प्रत्येक लिव्हिंग ऑर्गॅनिझम मध्ये डीएनए हा जेनेटिक मटेरियल म्हणून काम करतो. लक्षात ठेवायचे तुम्हाला, डीएनए इज फंक्शन ॲज ए जेनेटिक मटेरियल. आणि हे माहिती तुम्हाला की बॉडीला बरेचसे फंक्शन परफॉर्म करण्यासाठी प्रोटीनची आवश्यकता असते. आणि ज्या प्रोटीनची आवश्यकता असते बॉडीला ते पर्टिक्युलर प्रोटीन तयार करण्याचं काम कोण करत असते? तर डीएनए. डीएनए इज रिस्पॉन्सिबल फॉर द प्रोटीन सिंथेसिस किंवा प्रोटीन सिंथेसिसमध्ये डीएनए विथ द हेल्प ऑफ आरएनएची हेल्प घेऊन हे प्रोटीन सिंथेसिस करण्याचं काम डीएनए करत असतो. ठीक आहे. मग डीएनए नेमकं काय करतो? तर डीएनए काय करत असतो? डीएनए विथ द हेल्प ऑफ, आधी काय करेल डीएनए? एमआरएनए तयार करतो, एमआरएनएची सिंथेसिस करतो आणि मग एमआरएनए आणि बाकीच्या आरएनएची मदत घेऊन काय तयार होते? प्रोटीन सिंथेसिस किंवा प्रोटीन तयार होते. ठीक आहे. ही जी काही प्रोसेस आहे म्हणजे डीएनए कडून एमआरएनए तयार होणं आणि एमआरएनए आणि बाकीच्या आरएनएच्या मदतीने प्रोटीन सिंथेसिस, ही जी काही प्रोसेस आहे हा असतो सेंट्रल डोग्मा. सेंट्रल डोग्मा हा प्रोटीन सिंथेसिसचा काय? सेंट्रल डोग्मा. सेंट्रल डोग्मा मध्ये नेमकं काय होते? फक्त आपल्याला एवढं पाहायचं आहे की या प्रोसेसमध्ये नेमकं काय होत असेल? डीएनए पासून एमआरएनए तयार होतो आणि एमआरएनए पासून मग होते प्रोटीन सिंथेसिस किंवा प्रोटीन तयार होते.
हे जे काही आहे याला काय म्हणणार आपण, प्रोटीन सिंथेसिसचं सेंट्रल डोग्मा. आता हे प्रोटीन सिंथेसिस आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर डिटेलमध्ये पाहताना या प्रोटीन सिंथेसिसमध्ये आपल्याला 3 स्टेप्स पाहिजे, 3 स्टेप्स पाहिजे. तर त्या 3 स्टेप्स कोणकोणत्या असतील, ह्या महत्त्वाच्या स्टेप्स आहेत. कारण आपल्याला हेरिडिटी म्हणजे माहीत आहे, हेरिडिटी म्हणजे माहीत आहे, हेरिडिटी कोणा थ्रू होते ते माहीत आहे. ठीक आहे, डीएनएचा काय रोल आहे तेही माहीत आहे, डीएनएचं स्ट्रक्चर आपल्याला माहीत आहे. पण आज आपल्याला काय शिकायचं आहे की प्रोटीन सिंथेसिस कशी होते. ठीक आहे, तर प्रोटीन सिंथेसिसच्या 3 स्टेप्स आपल्याला पाहायचं आहे. एक आहे ट्रान्सक्रिप्शन, देन ट्रान्सलेशन आणि ट्रान्सलोकेशन. ठीक आहे, ह्या 2 महत्त्वाचे आहेत, ट्रान्सक्रिप्शन आणि ट्रान्सलेशन. ठीक आहे, काय असतं ट्रान्सक्रिप्शन पहा. डबल हेलिकल स्ट्रक्चर. ठीक आहे, डीएनएचं स्ट्रक्चर कसं आहे, डबल हेलिकल स्ट्रक्चर आहे डीएनएचं. आणि इथे काय असतं, नायट्रोजनस बेसिस आर प्रेझेंट. यस, तुम्हाला कंपोनेंट्स ऑफ डीएनए सुद्धा माहित असले पाहिजे. कोणकोणते असतात डीएनएचे कंपोनेंट्स, कोणकोणते आहेत, नायट्रोजनस बेसिस, देन रायबोस शुगर आणि फॉस्फेट ग्रुप. ठीक आहे, आणि हे जे काही नायट्रोजनस बेसिस आहे तर हे किती प्रकारचे असतात, 2, प्युरिन आणि पिरिमिडीन. ठीक आहे, प्युरिन मध्ये कोण कोण असते, ॲडेनिन आणि ग्वानिन. आणि पिरिमिडीन मध्ये सायटोसिन आणि थायमिन. आणि बॉन्ड कोणामध्ये फॉर्म होत असतो, ॲडेनिन थायमिन आणि सायटोसिन सोबत ग्वानिन. ठीक आहे, लक्षात ठेवा, ॲडेनिन थायमिन सायटोसिन ग्वानिन. ठीक आहे, प्युरिन बेसिस कोणते, ॲडेनिन आणि ग्वानिन. आणि पिरिमिडीन बेसिस कोणते असेल, सायटोसिन आणि थायमिन. बॉन्ड कोणामध्ये फॉर्म होतो, ॲडेनिन थायमिन सायटोसिन आणि ग्वानिन. तर हे 4 नायट्रोजन बेसिस या डीएनए मॉलिक्यूलमध्ये प्रेझेंट असतात. तर डीएनए मॉलिक्यूलचे कंपोनेंट्स पुन्हा एकदा रिकॉल केलेत आपण, तुम्हाला माहिती आहे स्ट्रक्चर, पण तरी एकदा परत सांगते की डीएनए मॉलिक्यूलचे जे काही कंपोनेंट्स आहेत बेसिक ते काय काय असतील, नायट्रोजनस बेसिस आहे प्युरिन आणि पिरिमिडीन. प्युरिन मध्ये ॲडेनिन ग्वानिन, पिरिमिडीन मध्ये सायटोसिन थायमिन. ठीक आहे, देन रायबोस शुगर, पेंटोस शुगर मॉलिक्यूल असतो आणि फॉस्फेट ग्रुप. तर हे आहेत कन्स्टिट्युएंट्स और कंपोनेंट्स ऑफ डीएनए. ठीक आहे, तर हे डीएनएचं आपण स्ट्रक्चरही पाहिलेलं आहे, डबल हेलिकल स्ट्रक्चर आहे डीएनए मॉलिक्यूलचं, बरोबर आहे. जिथे हे नायट्रोजन बेसिस जे प्रेझेंट असतील हे नायट्रोजन बेसिस एकमेकांसोबत हायड्रोजन बॉन्डनी कनेक्ट केलेले असतात. ठीक आहे, आता हे स्ट्रक्चर कसं असते पहा, डीएनए मॉलिक्यूलचं डबल हेलिकल जे स्ट्रक्चर आहे हे स्ट्रक्चर कसं असते तुम्हाला माहिती आहे. नायट्रोजनस बेसिस जे आहेत ते कॉम्प्लिमेंटरी फॉर्म मध्ये 2 स्ट्रँड आहेत. डबल हेलिकल स्ट्रक्चर म्हणजे 2 स्ट्रँड. आणि या 2 स्ट्रँड मध्ये, ठीक आहे, या 2 स्ट्रँड मध्ये जर इथे सी असेल, कॉम्प्लिमेंटरी बेसिस आर प्रेझेंट ऑन इच स्ट्रँड. इथे जर सी असेल तर या स्ट्रँडवर काय राहतो, जी. इथे जर टी असेल तर या स्ट्रँडवर काय राहतो, ए. इथे जर जी असेल तर इथे सी. ठीक आहे, तर हे कॉम्प्लिमेंटरी बेसिस आर प्रेझेंट ऑन द 2 स्ट्रँड, आपल्याला हे माहिती आहे. आता होते काय, पहिली जी प्रोसेस आपण पाहणार आहोत म्हणजे स्टेप पाहणार आहोत ती आहे ट्रान्सक्रिप्शन. ट्रान्सक्रिप्शन मध्ये नेमकं काय होते, ट्रान्सक्रिप्शन मध्ये जे आरएनए पॉलिमरेज एन्झाईम आहे, आरएनए पॉलिमरेज, हे आरएनए पॉलिमरेज एन्झाईमला काय केले जाते, अप्लाय केले जाते. ठीक आहे, आरएनए पॉलिमरेज एन्झाईम सपोज इथे अप्लाय होते, या पोर्शनवर अप्लाय झाला. आरएनए पॉलिमरेज एन्झाईम या पोर्शनवर अप्लाय झाल्यामुळे काय होते, एक ट्विस्ट स्ट्रक्चर आहे. जेव्हा आपण डीएनए पाहतो डबल हेलिकल स्ट्रक्चर तर आपल्याला माहिती आहे कसं आहे ते ट्विस्ट. तर काय होते, हे जे काही ट्विस्ट आहे ह्या ट्विस्ट, हे ट्विस्ट
ब्रेकअप होतात. ठीक आहे, म्हणजे स्ट्रक्चर काय होईल, अनवाइंड होईल, स्ट्रक्चर अनवाइंड होते. ठीक आहे, हे जे काही ट्विस्ट दिसते तुम्हाला इथे, हे ट्विस्ट काय होते, निघून जाते आणि त्याच्यामुळे हे स्ट्रक्चर कसं बनेल पहा. हे स्ट्रक्चर असं बनेल, हे जे स्ट्रँड आहे हे स्ट्रँड पॅरलल होतील, हे स्ट्रँड पॅरलल बनतील कारण जे ट्विस्ट होतं त्यांच्यामध्ये ते ट्विस्ट निघून गेलेलं आहे. बाकीचा जो कारण मी याच पोर्शन मध्ये आरएनए पॉलिमरेज एन्झाईम अप्लाय केलं आणि आरएनए पॉलिमरेज एन्झाईमचं काम काय आहे, तर याचा जो काही ट्विस्ट आहे हा मधातला, हा ट्विस्ट काढून टाकणे. आरएनए पॉलिमरेजचं काम काय आहे, याला अनवाइंड करणे. ठीक आहे, या ट्विस्टला ब्रेक करून याला अनवाइंड करणे. अनवाइंड केल्यामुळे हे स्ट्रँड काय होतील, दोघं एकमेकांपासून सेपरेट होतील. ठीक आहे ना, मग हे पॅरलल बनतील. बाकीचा पार्ट जो आहे तो ॲज इट इज, बाकीचा पार्ट जो असेल तो ॲज इट इज आहे. आपल्याला बाकीच्या पार्टशी घेणं नाही, आपण जिथे फक्त पॉलिमरेज एन्झाईम ऍक्ट केलंय तो पार्ट आपला अनवाइंड होईल, बाकीचा पार्ट मात्र ॲज इट इज राहील. तर आता पहा या पार्ट मध्ये काय आहे, हे दोन स्ट्रँड आहेत. ऍक्च्युली हे दोन स्ट्रँड आहे की जे आता पॅरलल झालेले आहेत. पण या स्ट्रँड मध्ये काय सांगितलं होतं मी, इथे काय असेल सी, तर इथे काय असेल तुमचा जी, इथे टी असेल, इथे ए असेल, इथे टी असेल, इथे ए असेल, इथे जी असेल, इथे सी असेल. ठीक आहे, इथे जी असेल, इथे सी असेल. अँड अशा प्रकारे हे काय राहतील, स्ट्रँड राहतील. यांच्यामध्ये हायड्रोजन बॉन्डिंग होती. पण आता ते काय झालं, दूर गेले स्ट्रँड, म्हणजे हायड्रोजन बॉन्ड ब्रेक झाला. आता होते काय, इथे हा स्ट्रँड सेपरेट झाला, हा स्ट्रँड सेपरेट झाला, सिंगल सिंगल स्ट्रँड बनले. आधी डबल हेलिकल स्ट्रक्चर होतं, मात्र आता हे काय झाले, सिंगल स्ट्रँड बनले. ठीक आहे, हा जो सिंगल स्ट्रँड आहे या सिंगल स्ट्रँडवर आता जे काही विसिनिटी मध्ये जे काही बेसिस आहेत, हे बेसिस येऊन इथे काय फॉर्म करतो, mRNA फॉर्म होते. इथे येऊन ते काय करतात, mRNA फॉर्म करतात. फॉर एक्झाम्पल आता हे जे सी आहे, तर सी ला इथे कॉम्प्लिमेंटरी बेस तयार होतो जी. ठीक आहे, इथे टी आहे, तर टीच्या ऐवजी इथे याला कॉम्प्लिमेंटरी बेस ए येतो. एच्या ठिकाणी टी, जीच्या ठिकाणी सी, सीच्या ठिकाणी काय असेल परत जी, आणि या वेनी इथे बेसिस कॉम्प्लिमेंटरी, या स्ट्रँडच्या कॉम्प्लिमेंटरी बेसिस येऊन हे बेसिस येऊन इथे एक चेन फॉर्म करतात, एक स्ट्रँड फॉर्म करतात. ठीक आहे, हे स्ट्रँड काय असेल, हे स्ट्रँड म्हणजे असेल mRNAचे स्ट्रँड. हे काय असेल, mRNAचे स्ट्रँड. प्रत्येक सिंगल स्ट्रँडवर डबल स्ट्रँडवर असा mRNA फॉर्म होणार नाही, सिंगल स्ट्रँडवर. आणि सिंगल स्ट्रँड कधी तयार होतो, जेव्हा आपण आरएनए पॉलिमरेज एन्झाईम डबल स्ट्रँडेड हेलिकल स्ट्रक्चरवर अप्लाय करतो, तेव्हा हे स्ट्रक्चर अनवाइंड होते. आणि अनवाइंड झाल्यामुळे आपल्याला दोन वेगवेगळे सिंगल स्ट्रँड मिळतात. आणि या एका सिंगल स्ट्रँडवर ते एकटे तर राहू शकणार नाही, कारण डबल हेलिकल स्ट्रक्चर असेल डीएनएचं. त्यामुळे या सिंगल स्ट्रँडला कॉम्प्लिमेंटरी बेसिस जे आहे विसिनिटीमध्ये, ते येऊन एक स्ट्रक्चर फॉर्म करतात की ज्याला आपण काय म्हणतो, mRNA. ठीक आहे, कॉम्प्लिमेंटरी बेसिस असेल. आता लक्षात ही गोष्ट ठेवायची आपल्याला की जे mRNA आहे म्हणजे आरएनए जो आहे, तर आरएनए मध्ये ऍक्च्युली होते काय की जो थायमिन आहे, डीएनए मध्ये थायमिन असतो नायट्रोजन बेस, पण आरएनए मध्ये मात्र थायमिन नसून तो नायट्रोजन बेस असतो युरॅसिन. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचंय की थायमिन जो आहे या थायमिनला रिप्लेस कोण करतो, थायमिनला रिप्लेस करतो युरॅसिन. कुठे, आरएनए मध्ये. हे लक्षात ठेवायचंय आपल्याला, सर्वात महत्त्वाचं आहे. मग जो काही mRNA स्ट्रँड इथे तयार होईल या ठिकाणी, या mRNA स्ट्रँड मध्ये या टीच्या जागी काय तयार होईल, यू. टीच्या जागी काय तयार होईल, यू. हे गोष्ट लक्षात ठेवणे मस्ट आहे की आरएनए मध्ये जे काही चार नायट्रोजनस बेसिस असतात ते कोणकोणते असतील, ॲडेनिन, ग्वानिन, सायटोसिन आणि युरॅसिन. युरॅसिन. थायमिन नाही. आरएनए मध्ये थायमिन नसतो, डीएनए मध्ये थायमिन असतो. परत सांगते मी, लक्षात राहू द्या. तर मग इथे जो काही स्ट्रँड तयार झाला, हा स्ट्रँड कोणता असेल, हा स्ट्रँड असेल mRNAचा स्ट्रँड. आणि हा mRNA का, याला एम का लावायचा, मेसेंजर आरएनए का म्हणतो, कारण जे डीएनएच्या स्ट्रँडवर मेसेज कोडेड आहे, या मेसेजचे कॉम्प्लिमेंटरी बेस जे आहे ते बेस घेऊन हा mRNA तयार झालेला आहे. म्हणजे या डीएनएला कुठल्या प्रोटीन सिंथेसिस करायचा, हा मेसेज घेऊन हा mRNA काय होणार आहे, बाहेर येणार आहे. म्हणून आपण त्याला मेसेंजर आरएनए असं म्हणत असतो. ठीक आहे, तर हा mRNA तयार झाला आणि हे जे काही mRNA तयार होण्याची जी प्रोसेस आहे याला काय म्हटले जाते,
ट्रान्सक्रिप्शन ही जी प्रोसेस आहे, फॉर्मेशन ऑफ mRNA फ्रॉम सिंगल स्ट्रँड ऑफ DNA, इट इज नोन टू बी ट्रान्सक्रिप्शन. लक्षात घ्या, ट्रान्सक्रिप्शन झेरॉक्स कॉपी सारखं आहे ना, झेरॉक्स कॉपी सारखं झालं. या डीएनएच्या स्ट्रँड पासून आपल्याला काय मिळालेलं आहे, mRNA मिळालं. ही जी प्रोसेस आहे सिंथेसिस ऑफ mRNA, या प्रोसेसला काय म्हटलं जाते, ट्रान्सक्रिप्शन. लक्षात आलं ट्रान्सक्रिप्शन काय. ट्रान्सक्रिप्शन इज नथिंग बट द सिंथेसिस ऑफ mRNA फ्रॉम द सिंगल स्ट्रँड ऑफ डीएनए. लक्षात हे पण ठेवायचं की सिंगल स्ट्रँड ऑफ डीएनए. आणि सिंगल स्ट्रँड कधी होतो डीएनएचा, जेव्हा आपण त्याच्यावर आरएनए पॉलिमरेज नावाचं जे काही एन्झाईम टाकतोय, एन्झाईम अप्लाय करतो, तेव्हा ते स्ट्रँड काय होतात, अनवाइंड होतात. जे जुळलेले स्ट्रँड आहेत हे अनवाइंड होतात आणि आपल्याला सिंगल स्ट्रँडेड डीएनए मॉलिक्यूल मिळतो. या सिंगल स्ट्रँडेड डीएनए मॉलिक्यूल पासून आपण काय तयार करत असतो, mRNA. म्हणून याला म्हणायचं ट्रान्सक्रिप्शन. ठीक आहे, आलं लक्षात. ट्रान्सक्रिप्शन प्रोसेस इट इज द फर्स्ट स्टेप किंवा फर्स्ट प्रोसेस ऑफ दिस प्रोटीन सिंथेसिस. ठीक आहे, नेक्स्ट प्रोसेस काय असते, नेक्स्ट प्रोसेस आपण काय पाहिलेली आहे, ट्रान्सलेशन. आता ट्रान्सलेशन मध्ये काय होते ते पाहायचं आहे आपल्याला. सिंपल